सर्विस पोरांना आपली सोडवून कळीत गेल्या. सर्विस पोरांना आपली सोडवून कळीत गेल्या. सर्विस पोरांना आपली सोडवून कळीत गेल्या. जनांगावचेर आपले निताणे उगडला. इस्रायलाच्या घराण्यांतय ताका हसल्या. विस्वासी मोगाचो ताणे उगडास काढला. सर्विस पोरांना आपली सोडवून कळीत गेल्या. प्रितुमेर शेकांशेक असलेल्या लोकांक आमच्या देवाचे सोडवून देखल्या. सर्व निवास्यांनो सर्वेस पोराक जय जय म्हणा. उल्हासान गितां गावून ताका हरसिया. सर्वेस पोरांना आपली सोडवून कळीत गेल्या. किन्नरी हाती घेवन गितां गाया. विणे वाजून मधुर संगीत करा. तुतुरी फुगून सर्वेस पोराया जैत मागा. सर्वेस पोरांना आपली सोडवून कळीत गेल्या. Alleluia, alleluia. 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 या मुझ्या पाटल्यान म्हणटा हसो मी. आनी हांव तुमकां मनशाचे पागी